आपली यंत्रणा आत बोललं
खालीच्या डायट मध्ये साहेबांनी शब्द काढला ती पाक तिथं आष्ट्यापर्यंत पोचली तर ती कोण जायचं तर ते डायट चं प्राचार्य ते असं बसले आणि वर जाधव सर काय लिहिलेलं असते अतिशय हुशार टॅलेंटेड माणूसच पाठवायचा कोण टॅलेंटेड काय सुचत नाही तेवढ्यात प्रत्येक मुख्याध्यापकाचा म्हणजे हा नियम सगळ्याला लागू नाही प्रत्येक मुख्याध्यापकाचा आपला एखादा ठेवणीतला असं करून ते ट्रेनिंगला तिथपर्यंत मग ते दिवसभर हे असं आहे तंत्रस्नेही जिथून इकडे गेला कृष्णा त्याच्या जायचं तिकडचा फोल्डर उघडला त्याचा फोल्डर बंद त्याचा फोल्डर एकच उघडा मलाच नुसतं त्याचा फोल्डर एकच ओपन जे इकडे विचार पाच फोल्डर ओपन करून दाखवत गेला तिथं नंदकुमार साहेबांचाही आहे हे तुझं तू घेऊन खरेदी अशी मानसिकता म्हणून आनंदी पहिलं लक्षात घ्या मनाचा दरवाजा आयुष्याचा दरवाजा जर उघडायचा असेल तर त्याची एकच चावी आहे ज्याचं नाव आनंद आहे लक्षात घ्या जो माणूस आनंदी आहे म्हणाल कसं दुःख असंख्य दुःख येतात दुःख येण्यासाठीच आहे पण दुःखांच्या बरोबर जो हसतो आणि दुःखांना जो खेळवतो ना तो आनंदी असतो आणि ही चावी अगोदर आमच्याकडे पाहिजे लक्षात घ्या आणि कलाकार हा अभिनेता बघ मग मुलांच्या समोर आता जाताना पाठ घ्यायला गेल्यानंतर सुद्धा फळ आणखी सगळं असं घेऊन मी असं अजाब आज एंट्री मारताना अशी मारायचंय तुम्ही पण करायचंय तुम्ही केलं तर ही करणार बघा त्याशिवाय तुम्ही शिकवणार कस पश्चिमेकडच खार वार आता हिप्न असा हात आला करा असा हात धरा आता कसा पण कसा बंद सासूबाईला समोर आला आपोआप फोटो नुसती पुढच्या वेळेस ट्रेनिंग मला जर बोलवलं तर बँच नसते आल्या मग बँच मी चुटकून चुटका धरा सहा आणि असं करा पश्चिमेकडचं आता चेहरा पण आलं पाहिजे रचनावाद इथून सुरू होतो आणि जेवढं लक्षात घ्या बाकी मुलं सगळं विसरतील मी पालक ट्रेनिंग मध्ये पालक जत्रेमध्ये तेच सांगतोय मुलांना आम्ही किती वेळ सांगितलं जन्मल्यापासून मरेपर्यंत आपण सांगतोय खरं बोलायचं धार्मिक नाही अजिबात तसं काय नाही नेमकं तेच करतोय नेमकं ते करतंय कारण का आपण आयुष्यभर फक्त शब्दांनी सांगितलंय मुलांचं म्हण आणि माणसांचं म्हण शब्द स्वीकारत नाही शब्दांच्या हजारो पटीने पुढे जाऊन प्रतिमा स्वीकारत आम्ही सांगतो दारू प्यायची नाही आणि प्रतिमा उभी काय करतो अग पापड चढले नाही तू खनिज जाऊन बस झाला पापड कळलं नाही आणि ती पण मस्त होईन कांडे हो आज लेखायचं ना काय प्रतिमा म्हणून शब्द काम करत नाही मग ते पोरगं पण 11-12 वर्षाचं होतं 13 वर्षाचं होतं 13व्या वर्षी आत्मप्रतिमा ज्या ज्या त्यांनी तयार केलेल्या असतात त्या आत्मप्रतिमा काम करायला लागतात मग शाहरुख खान पोरगी पळवून घेऊन जातोय ते पोरगं पण म्हणतं आपण कुणाला पळवायचं आयुष्याला सांगतो गमतीमध्ये सांगतोय पण अतिशय आणि याचाच फायदा आपण उठवायचा जर शिक्षण आमचं
आत्मप्रतिमेतून झालं, जर प्रत्येक वाक्याची प्रतिमा तयार व्हायला लागली, आता खऱ्या वाक खरं वार आणि गोड वार, खरं वार आणि गोड काय कुठलं बनते त्याच्यात ऐकायचं नाही शब्द, खरं वाडा आणि गोड वार कसलं मतलबी वार, एकत्र आलं की भक्त आहेत होता तर पाऊस पडतो असं सांगायचं, मग आता तुम्ही मला घरा कसं अभिनय करायचा? आई शब्द सांगतो, जगात प्रत्येक शब्द अभिनयातूनच जन्माला आले, प्रत्येक शब्द, त्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही, जगू शकत नाही. भांडण झाल्याला सिरियसली भांडण होताना बघायचं, नवरा बायको जर भांडण झालं तर बघायचं, एकही शब्द कोरडा नसतो हो, म्हणजे अशा करत असतात, वाटून झालं रे वाटोळ झालं रे, असं म्हणत नाही का न बोलत असत बोरांना जर शिकवायचं तर आपण कसं करतोय, भांडण झालं आणि ती म्हणाली वाटोळ तिथं का तिथं बोलते तिथं अभिनय, इकडं अभिनय बघा वाटोळ्या झालं ते कसं करत असते त्याचा अभिनय बघा, त्याचा सगळं अंग ठेवतंय आणि वर्ग तिकडे उभा असते, वर्ग सगळा अभिनय सुरू असतो, सगळा अभिनय हाच अभिनय उचलून घेतो आणायचा आहे आणि असं त्या लेकरांना तयार करायचं, कारण ती लेकर त्या लेकरांच्या समोर जाणार, तिथं कुठलाही विषय असू दे काय वाटतं ते असू दे, ज्या वेळेला खालं वाजलं मी वर्गात गेलो पोर बसल्या पोरांना जर मी असं करायला लागलो खालं वाजलं एकत्र त्या पावसात तू हाऊ तू वाहून गेला पाहिजे, पण आता आपण ते असं जर केलं बघा, एक दोन तीन चार बघा, मी साहेबांना आता ते सांगितलंय आपल्या अकरा जणांच्या साहेबांना, ही आता ट्रेनिंग अशी आता सगळं कळालेलं आहे, ज्ञान रचनावाद कळालेलं आहे, प्रगत शैक्षणिक शिक्षक पेटून उठलेला आहे, रिटायर होणार सुद्धा मग ते रिटायर झाले मी आता शाळेत येणार आहे, म्हणून तिथे येऊन बसायला आला तर रिटायर झालेलं मोदळा उचल देतात मला भीती वाटते काय तू उत्तम काय तर असा हा गेलं पाहिजे बघा, हे हा हा पादवेदन ज्याला पादवेदन म्हणतात, हे पायाचं जे आहे एक दोन तीन नॅचरल वेदन हे खरं वार खरं वार इथं थांबलं असं बघतंय पोर लगेच पुढची त्यांना वाटते काय करायला लागेल लातीच्या डोळ्यासमोरच ती येते खार वार आणि लगेच असं मागे यायचं आणि त्याच्यामध्ये कुठलं वार मतलब वार आलं एकत्र आला असं घ्या ना एकत्रित दोन्ही वार एकत्रित आली या पोराला आई शपथ सांगतो खारं कळत नाही मतलबी कळत नाही पाऊस कळत नाही पण त्याला सगळं काय कळतो फक्त ते म्हणतो हिपनो असं करत आलं असं गेलं असं असं केलं पाऊस पदापदा पडला आई शपथ निसर्ग सांगतो न समजणाऱ्या गोष्टीवरती जर तुमचं लक्ष केंद्रित झालं तर निसर्ग नियमानुसार ती गोष्ट त्याला समजायला लागलेच लागते लक्षात घ्या प्रतिमेतून होत कळली घोडा
प्रत्येक रविवारी
हसायचं 5000 महिन्याची फी आहे की मग ते 5 काय 10 जाऊ द्या मी जगलं पाहिजे ना ते बिनी मागचं सगळी खातील मागून बसल्या म्हणते यांच्या व्यापायतो माझ्याकडे व्हिडिओ आहे कारण महाराष्ट्रात मी जिथं जिथं जातो तिथं तिथं कॅमेरा असतो आम्ही हास्य क्लब सुद्धा घेतलेले तर त्या हास्य क्लब मध्ये पुढं असे 20-25 साहेब बसलेले असतात एकदा आपण सांगितलं अशी पुढं 20-25 आणि एक असा पूर असं उभा असते आणि सगळी खालची समदुखी एकमेकांना बघत असते डॉक्टर म्हणलं महिन्यात मरशील सांगतो तुला मोठं पोरग ऐकायचंच नाही तर ते म्हणतात तुझं मोठं तर ऐकत नाही माझं कोणच काय माझं तुझ्यापेक्षा तिसरे येत नाही बरोबर आहे म्हणते तुमचं बरोबर आहे माझं मलाच काय कळत म्हणून हसाय आले तर ती वरचा असं हसवत असते ही हा हा आणि खर्ची हे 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 पण मनापासून हसत आणि ते पण मनापासून हसत त्याने 5000 घेतल्यात म्हणून हे हसत असते आणि त्याला 5000 भरल्यात म्हणून हे हसत असते आणि या दोघांना बघणार 5 पैसे न भरता रस्त्यावर जाऊ दे प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र माझा जाऊ दे माझा शिक्षक नाही घडला तर तुम्ही तंदुरुस्त व्यायाम आता वर्गात गेला पहिला पहिला धडा पाय उचलला पाय उचलायचा हा मोदळा कधी उचलला अरे उड्या मारा असं शिक्षण आहे नाहीतर ती फेरेन लवली लावून सांग आई शपथ तुम्ही वर्षाला खरं बोलायचं माझा जर खोट कोण बोलला माझा शाप लागतोय रेणुका देवी माझ्या जिभेवर आहे आणि उद्याच पौर्णिमा आहे ना का आज आहे शापच लागल तुम्हाला अरे वर्षाला नाही म्हणलं तर 500 रुपये जातात त्या फेरेनोलीला वर्षाचं म्हणतोय आई शपथ 600 म्हणते 600 जातात बघ ऐका 600 रुपये जाऊन काय उजळपणा ते नुसतं असं कोवाट तुम्ही तर तुम्ही नाही तुमच्यामुळे तुझं लक्ष नाही माझं साहेबांना साईन नाही जिल्ह्यातली सगळी पोरं गोळा करा कसं नुसतं तिने पाहिजे 7 इंच चिकनाट पाहिजे आणखी लोकांना नाही म्हणून कुठं जात म्हणते किती ना गोरी ते पण फुकसाय बेडकासारखं मला सांगा बुद्धिवादी लोक आपण आहोत खरोखर जर फेरेन लवली न गोर होत असत तमिळनाडू राज्यात एक तर काळ साधी माणसं साधा विचार पण तेच 500 किंवा 600 रुपये अशा नागड्या उघड्या पोराच्या आयुष्याला जर तुम्ही लावलं तर चेहऱ्यावर येणार सौंदर्य जगातलं सर्वश्रेष्ठ सौंदर्य तुम्ही आम्ही बदलू शकत नाही कारण आज माझं कुटुंब चालतं माझं कुटुंब जगतं आम्ही खूप आनंदी आहे पोरगीचं लग्न केलं पोरगीचं लग्न करायचं आहे पोराला इंजिनियर करायचं आहे सगळं काय आहे चारचाकी गाडी आहे बायको खुश आहे आई खुश आहे कारण का मी सर्व्हिस करतोय मग त्या सर्व्हिसला न्याय किती देतोय ना याचा हिशोब तिथं डायरेक्टला द्यायचा नाही याचा हिशोब डायरेक्ट तिथं द्यायचा आणि तो घेतल्याशिवाय राहणार निसर्ग तुम्ही आम्ही बदलूच शकत नाही याला
कदापि बदलू शकत नाही कदापि. म्हणून खरं सौंदर्य काय याची ज्या वेळेला जाणीव होते ना, एकदा असा येणारा घाम, या घामाकडे एकदा बघितलं असं की या घामामध्ये जगातलं सर्वश्रेष्ठ सौंदर्य लपलेलं आहे लक्षात घ्या. या घामाचा वास जगातला सर्वश्रेष्ठ सुगंध आहे लक्षात घ्या. या घामाच्या श्वासाला लपवण्यासाठी दुसरं आणि म्हणून आता पहिला खूप वेळ कमी आहे पण त्याच्यामध्ये 10 मुद्रा देणार आहे. 10 हस्तमुद्रा मी तुम्हाला देणार. 10 हस्तमुद्रा आज इथं करायचे. त्या 10 हस्तमुद्रांचा वापर झाला पाहिजे. लक्षात घ्या किती आता शाळेत होईल कसा होईल पण पहिल्यांदा पोरांना चालायला शिक. कारण या पोरांचं मी बघितलंय पाठ घेताना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम शिक्षक आहे. मग सर कधी पुढे बोलले तू शिक्षक आहेस. म्हणजे पहिला मला काय येत नाही, पहिला तुला एवढं आलं पाहिजे की समोर जाणं, समोर जाणं, समोर. आणि एक प्रॅक्टिस मी तुम्हाला देणार आहे, हस्तमुद्रा देणार आहे. हा रुमाल शिक्षक कसा पाहिजे बोला, हा रुमाल ज्ञान रचनावादामधला सगळ्यात महत्वाचा हा रुमाल, हा मोबाईल, हा पेन, ही बॅग, काही समोर येते रुमाल, हा रुमाल. एक मिनिट सलग बोलायचं त्या रुमालावर, सलग बोलायचं एक मिनिट सलग. याचं प्रॅक्टिस करून घ्या, घरात बसल्या बसल्या प्रॅक्टिस करा, बघा किती व्यक्तिमत्वात फरक पडतो. एक मिनिट कंटिन्यू बोलायचं, 20 सेकंड पहिल्यांदा काही विचार करेना. हा रुमाल चौकोनी आहे. हा जर त्रिकोणी असता तर चांगला दिसला नसता, पण हा चौकोनी असल्यामुळं अतिशय सुंदर आहे. थोडा छोटा आहे म्हणून तर हा लेडीज रुमाल आहे. वा वा, पांढरा दिसतो, पांढरा कलर मला खूप आवडतो. या रुमालानं असंख्य काम केली. जो टॉवेल करू शकत नाही ते काम या रुमालानं केलं. कारण टॉवेल घेऊन मी फिरू शकतो नसतो, रुमाल घेऊन मी फिरू शकतोय, रुमालानं मी घाम टिपू शकतोय. हा रुमाल अतिशय महत्वाचा आहे. बाहेर 5 रुपये एक रुमाल लेले लेले चल. हा रुमाल अतिशय सुंदर रुमाल आहे. मोबाईल घेतला, मोबाईल आला वाटून झालं, मोबाईल आला वाटून झालं. पण हा मोबाईल अतिशय महत्वाचा आहे. घरात कोरडं रडलं लगेच फोन लावतोय, मोबाईल वर मी बघते लगेच बोलते आहा सोनीचा मोबाईल. पण तुम्हाला सांगतो सोनीचा मोबाईल तुम्ही कधीच घेऊ नका. घ्यायचा असला तर नोकियाचा मोबाईल घ्या, छोटा घ्या, खिशामध्ये बसतो, कळतो, लगेच कळतो. हा मोबाईल अतिशय सुंदर, हा मोबाईल लगेच पेन आला, पेन पेन आहे म्हणून तर आयुष्य आहे. पेनानं लिहिता येतं, पेन हा बॉल पेन आहे. शाईचा पेन मी कधीच वापरत नाही, बॉल पेन वापरते. कारण का बघ आता मी ह्या बाळाला सांगितलं इथून अभिनय सुरू होतो. 5 मुद्रा बस नाही कंटिन्यू. कुठला फोटो लगेच 20 सेकंड बोलायचे फोटो. बर विचार करायचा नाही काय बोलतोय, बोलत राहायचंय. आणि हा अंगिकार बरोबर एकच अभिनय 5 मुद्रा. पहिली मुद्रा आहे पताक करा सर. पहिली मुद्रा प्रॅक्टिकली आज करायचं पताक. हा हे बोलत येस पताक. हा अंगठा 8 मुद्रा इथंच ठेवा. मध्यंतरी मी वाचलं होतं पहिली ते सातवीच्या पोरांना हस्तमुद्रा. आता असं करा, करा जोरात करा, हलवा येस. आता इथं कमरेवर ठेवा, ठेवा ठेवत पताक सोडायचं. करा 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 सगळ्यांना हात शेजारी बघू नका. तू आणि आतून येऊ दे का, ते म्युझिक आहे, आपलं म्युझिक आहे. पोरं खेळून राहतात. हा तिथं ठेवा पताक. खाताय पताक, पताक खाताय. पहिला घ्या घ्या बघा इकडे बघा. सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक होतय पण अर्ध्यात सोडतय. पहिला
आता हातामध्ये तुमच्या पैसा किंवा पुराड बघा बघा पैसा म्हणलंय मोराचा फीस आहे का एक आता डोळे बघा डोळे असे आता समोरून बघा करा आणि असं इमेज करा स्वतः प्रतिमा तयार करा एक एक पाऊल पुढे चाललाय कारण आता इथं जागा नाही प्रतिमा तयार करा चला पुढे चाललाय चला पुढे चाललाय आता झाडी मध्ये घुसायला लागलाय एका हातामध्ये ती कुराड आहे तलवार आहे आणि एक असा असं करा झाड सारा सारा झाड सारायचं आहे बाजूला आणि एकदम हल्ला करायचा तुम्हाला सारा लगेच आता भाषा मानाची करा भुसा आत गेलं आत गेलं गेलं आतमध्ये गेलं थांबा लगेच नाही करायचं लगेच नाही अजून गाण्याचा अजून नाही गेला आता जवळ पोचला आता दुसरा हात इथं लावा घ्या माझा घ्या इथं एकदम ताकद ताकद लावा ते बघा हात जात नाही आपलंच आहे पण जात नाही आपलंच आहे ते हात ठकराला बद्दल माझं ठेवायला धरा दास धरा दोन्ही हाताने आता हे मुष्टी आले मारा दोन वन टू थ्री एवढं कोणाच्या बरोबर तुम्ही केला हित ज्ञान रचना वाद शरण बघा वाघ हरणाला मारायचाय तो शिकारी सांगायला लागलाय की मुष्टी हसते धरा मुष्टी हसते इथं धरा इथं धरली याला कटका मुख म्हणतात मुद्रा परफेक्ट तुम्ही केलीच पाहिजे असं नाही मुलांना समजेल त्या स्टाईल मध्ये मुद्रा केली तरी चालते पण ही मुष्टी आहे ती नुसताच धरा इथं पण असं वडदे वडा वाण आहे तो खरे ना त्या ताकदीनं वडा बहिणीला पुढा आपण वडा तुम्हाला सांगायची गरज नाही कुणाला तुम्ही वडाल पण तिथं पोट आणि पहिली 20 मिनिटं तुम्हाला हेच करायचं आणि तुम्ही चालायला लागलाय नुसतं आता हलवा पोट हलवा येस धरा वडा म्हणजे त्या निमित्ताने तर व्यायाम होते धरा इकडे धरा कोलेस्ट्रॉल वाढत नाही अजिबात धरलं चला पुढं चला असं कुठं धरलं एकदम असं खेचून टाकलेलं आहे धरा